नमस्ते. मी आज मोड आलेल्या वालाची भाजी बनवणार आहे, ती पण मिक्समध्ये. हे मोड आलेले वाल आहेत, म्हणजे रात्री भिजत ठेवायचे आणि 2 दिवस त्याची गटली बांधून ठेवायची, म्हणजे त्याला आपोआप मोड येतात. हे मोड आलेले म्हणजे भिजत रोज पाणी मारत राहायचं, म्हणजे असे मोड येतात त्याला. हे 2 दिवस गटली बांधून ठेवली होती मी अशी कपड्यामध्ये, तेव्हा हे 2 दिवसाचे अशी मोड आलेले आहेत. ही आता मी भाजी मिक्समध्ये बनवणार आहे. त्याच्यामध्ये हे गाजर टाकले, म्हणजे कसं मुलं गाजर खात नाही म्हणून आपण प्रत्येक भाजीमध्ये गाजर वापरायचा, म्हणजे ते मुलं आणि आपण सुद्धा खाऊ शकतो गाजर. हे गाजर आहे, हे टोमॅटो आहे आणि त्याच्यामध्ये मी ही शेवग्याची शेंग वापरणार आहे. ही शेवग्याची शेंग आणि हे बटाटो. हे या भाजीसाठी हे सगळं लागणारं साहित्य आहे. हे खोबरं आहे, मीठ आहे, हे अद्रक लसूणची पेस्ट आहे, मिरची पावडर, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हा कांदा. ह्याला मी आता आणि हे हळद आहे. आता मी या निर्लेच्या भांड्यामध्ये हे सर्व मी फ्राय करून घेते आहे पहिलं. आता मी गॅस पेटवते. हे बघा गॅस पेटवला आहे. भांडं तापू दे थोडं, त्यात तेल टाकते. हे कसं वाटप नाही करायचं ह्याला, म्हणजे असं बिना वाटपाची भाजी आहे वालाची. याचं आमच्या रत्नागिरीला कसं गणपती आले, पाडवा आला, असे प्रत्येक सणाला आहे ना आमच्याकडे वालाची भाजी करतात. म्हणजे वालामध्ये बटाटा टोमॅटो टाकून अशी भाजी मस्तपैकी बनवतात. तशी मी आता तुम्हाला बनवून दाखवणार आहे बिना वाटपाची भाजी. जरा तेल तापू द्या. तेल तापलं आहे. आता मी त्याच्यामध्ये कांदा टाकते. हा कांदा एक मोठा कांदा कापलेला आहे. कांदा टाकून असा फिरवून घ्यायचा, तेलामध्ये तो भाजायचा आहे चांगला. असं तेलामध्ये थोडा कांदा फ्राय झाले आहे. आता मी त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकते. कढीपत्ता किती थोडासा टाकायचा. कढीपत्ता झाला टाकून आता मी हे अद्रक लसूण चेचून घेतले ती टाकते. बाकी गरम मसाले तर मी मसाल्याची रेसिपी बनवली, त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवलेच आहे की त्याच्यामध्ये सगळे माझे गरम मसाले आहेतच. लाल मिरची पावडरमध्ये हे असे चांगली फ्राय व्हायला द्यायची. वास बघ किती मस्त आला आहे. हे असं थोडं हलवत राहायचं. आणि आता त्याच्यामध्ये आहे ना हे मी टोमॅटो टाकणार आहे, कारण टोमॅटो पण त्याच्यामध्ये जरा त्या टोमॅटोतलं पाणी त्याच्यामध्ये मुरलं पाहिजे, कच्चं नाही राहिलं पाहिजे. थोडं टोमॅटो नरम झालं ना मग नंतर ते मी सर्व भाज्या टाकणार आहे. हे असं थोडं हलवत राहायचं, म्हणजे तांबट जरा ते तांबट्यातलं पाणी आहे ना ते कसं सुकून जाईल. तांबट्यात पाणी राहिलं की भाजी कशी खराब होते, म्हणून पहिले म्हणजे तांबट पहिलं असं थोडं तेलामध्ये असं हलवून घ्यायचं फिरवून. आता टोमॅटो टाकलं आहे. आता त्याच्यामध्ये हे गाजर आहे. हे गाजर म्हणजे कसं लहान मुलं वगैरे असतात, मोठी माणसंसुद्धा गाजर खात नाही चावून. त्याच्यासाठी मी काय करते, माझी मुलंच आधी पहिली खात नाही, त्याच्यामुळे मी गाजर सर्व भाज्यामध्ये थोडा थोडा गाजर वापरते. सर्व टाकल्यावर आहेत ना एक एक वस्तू टाकून अशी जरा जरा हलवून घ्यायची. हे कसं तर झाकण मारून मुरत नाही ठेवायचं आहे, तर डायरेक्ट पाणी ओतून सर्व मीठ बीठ टाकून आहे ना ते सर्व कसं एकदम पाणी ओतून शिजायला ठेवायचं आहे. एकदाच शिजवून काढायचं आहे ते. जरा म्हणजे 10 मिनटं अर्धा तास तरी लागेल शिजायला. हे बटाटा टाकलं आहे. आता ही शेवग्याची शेंग टाकते. आता मी त्याच्यामध्ये हे वाल आहेत ना हे मोड आलेले, हे आता वाल टाकते. आता सर्व भाज्या टाकून झाले. आता मी त्याच्यामध्ये हे खोबरं टाकते, ओलं खोबरं. ही कोथिंबीर आहे, बारीक करून घेतलेली आहे चिरून. ही लाल मिरची पावडर, म्हणजे जास्त नाही वापरायची, आपल्याला तिखट नको असेल तर. अशी थोडी भाजी भरपूर आहे ना. आणि हे आता त्याच्यामध्ये मीठ, म्हणजे हे सगळे वस्तू कसं एकदम टाकूनच सर्व शिजायला ठेवायचं आहे. आणि डायरेक्ट त्याला अर्ध्या तासानेच बघायचं आहे की शिजलं काय नाही ते.
याचं सगळं मसाला पूर्ण हलवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर पाणी टाकायचं. पाणी पण कसं आता एकदाच टाकायचं, भाजीच्या वर पाणी ठेवायचं. परत भाजीच्या नंतर भाजी शिजल्याच्या नंतर पाणी नाही टाकायचं. आता मी हलवून घेते आणि तुम्हाला दाखवते पाणी किती ओतायचं ते. ही भाजी बघा आता किती आहे ती, त्या पद्धतीने पाणी ओतायचं. भाजीच्या वर पाणी आलं पाहिजे. हे बघा, म्हणजे ते सर्व प्रकार शिजायचे आहेत. आणि कशी हलवत नाही राहायची सारखी, कारण ते वाल आहेत ना ते शिजून म्हणजे त्याचा हे होतो, शिजून बारीक होतात ते, म्हणून सारखे हलवायचे नाही. आणि शेंगा पण फुटतात सारखे हलवल्यावर. थोडा कड आला ना, एक कड आला की ते हलवायचे. हे एवढं असं पाणी ठेवायचं, परत पाणी नाही ओतायचं. तर एवढ्या पाण्यामध्ये ना ते बरोबर शिजणार. म्हणजे असं भाजी बरोबर पाणी ठेवायचं. हे बघा, असं पाणी ठेवायचं. याला वाटप बिटप नाही, डायरेक्ट भाजी. आता मी त्याच्यावर झाकण ठेवते आणि चांगले अर्धा तास शिजायला पाहिजे. पण मध्येच आपण खोलून बघायची. अर्धा तास म्हणजे अर्धा तासापेक्षा पहिली पण लवकर शिजू शकते. एकदा आपण उघडून हलवून बघायची की शेंगा शिजल्या आहेत काय, शेंगा आणि बटाटे ते शिजलाय काय बघायचं. बघूया आता थोडं हलवून बघूया आपण शिजले काय. बघा मस्त कड आलेला आहे. जास्त हलवायचे नाही. हे बघा आता जरा शिजले आहे थोडे. बटाटे बघायचं खाली शिजलं काय. हां शिजलं आहे, थोडं शिजलं आहे. आता थोडं म्हणजे थोडा टाईम म्हणजे 2 मिनटं ठेवते गॅस चालू, फास्ट करून ठेवते. आता मी हलवले आहे. आता थोडा टाईम परत मी झाकण ठेवते, कारण थोडं शिजायचं आहे. हे पाणी आहे ना हे पूर्ण आटलं पाहिजे, म्हणजे ती चांगली सुकी भाजी लागेल. आता थोडं झाकण ठेवते. आता बघते खोलून भाजी तयार झाली काय. पाणी आहे थोडं, तर शेंगा पण शिजल्या आहेत बघा. हलवले तर फुटणार. म्हणजे थोडासा आता हलवायची नाही, वाल पण शिजलेले आहे. थोडं म्हणजे जरा आता खोलून झाकण ठेवायचं, आपोआप पाणी थोडं मुरेल म्हणजे भाजी तयार होईल. हे थोडं ते पाणी दिसतंय ना, हे झाकण ठेवून ते पाणी सुटतच राहणार. आता झाकण काढलं ना, आता ते लगेच 2 मिनटात ते पाणी सुकून येईल आणि भाजी आपली कंप्लीट होईल. 2 मिनटं जरा थांबते. भाजी शिजली आहे आणि आता मस्त झाली आहे, छान झाली आहे. पाणी पण सुकलं आहे. आणि आपण बनवताना खाली वाल आणि बटाट्याची भाजी बनवली तरी चालेल, आणि शेंगाची आणि बटाट्याची भाजी बनवली तरी चालेल. पण साहित्य हे असंच वापरायचं. गाजर नाही टाकलं तरी पण चालेल, कारण मी मुलं खात नाही म्हणून मी गाजर असं प्रत्येक भाजीमध्ये थोडा थोडा टाकते. म्हणजे आता भाजी मस्त झालेली आहे. अशी भाजी बनवायची. ही भाजी आहे मोड आलेल्या वालाची मिक्स भाजी तयार आहे. आता कंप्लीट झालेली आहे. आता सर्वांनी जेवायला या.